मित्रांनो, स्वागत आहे आपलं शेठ माणूस क्रिएशन या मराठी एडिटिंग यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आज एक कडक असा एक न्यू सर्कल स्टाईलवाला इंस्टाग्राम ट्रेंडिंगचा जो व्हिडिओ आहे तो एडिट कसा करायचा हे पाहणार आहोत. तर सर्वात आधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि त्याचबरोबर ह्या व्हिडिओचं जे मटेरियल आहे त्या मटेरियल आपण पासवर्ड दिलेला नाही आहे. तर पासवर्ड दिलेला नाही म्हणलं लगेच सबस्क्राईब करून टाका. आणि व्हिडिओचं जे मटेरियल आहे ते आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपली वेबसाईटची लिंक आहे, तिथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. व त्याचबरोबर आपलं जे मटेरियल आहे त्याचबरोबर आपले शेक इफेक्ट आहे आणि बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते देखील आपल्या त्या वेबसाईटला भेटून जातील, ते देखील विदाउट पासवर्ड. तुम्ही सिम्पली त्यांना जे एक्सपोर्ट करून घ्यायचे आहे. तर चला आपण आजचा जो व्हिडिओ आहे तो लगेच स्टार्ट करूया. हुआ चारों ओर शहनाई शोर, तू मेरी ओर चल निकला, चढ़ी प्रेम लोर और दिल के चोर कर मेरी ओके मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारची काही व्हिडिओ एडिटिंग करायची असेल तर त्यासाठी आपल्याला फक्त आणि फक्त अलाइड मोशन ॲप आहे तेच पाहिजे आहे. जर तुमच्याकडे अलाइड मोशन ॲपचं लेटेस्ट व्हर्जन्स मोडपैकी नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर तिथं ते ॲप आहे ते पिन करून ठेवलेलं आहे, तिथून ते तुम्ही सिम्पली डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि डाउनलोड केल्यानंतर आपले जे शिक इफेक्ट आणि बीटमार्क प्रोजेक्ट आहे त्यांना सर्वात पहिल्यांदा इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा आपलं जे बीटमार्क आहे त्याला आपण ओपन करून घेऊया. ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला जर हे इम्पोर्ट करता येत नसेल तर सिम्पली त्या आपली वेबसाईट आहे तिथे गेल्यानंतर आपले जे बीटमार्क किंवा शिक इफेक्ट आहे त्यावर क्लिक करायचं आहे आणि ते ॲटोमॅटिक आपलं जे बीटमार्क अलाइट मोशन ॲप आहे तिथे इम्पोर्ट होऊन जाईल. ओके, इम्पोर्ट झाल्यानंतर आपल्याला सिम्पली स्टार्टिंगला यायचं आहे आणि फर्स्ट 10 सेकंदापर्यंत आपल्याला इमेज ॲड करायची आहे. तर त्यासाठी स्टार्टिंगला येऊन प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. इमेज इन व्हिडिओमध्ये जाऊन आपलं मटेरियल आपण दिलेलं आहे तुम्हाला झिप फाईलद्वारे, पण त्याला पासवर्ड नाही आहे. तर हे PNG ॲड करून द्यायची आहे. हिला अशा प्रकारे काही मोठी करून घ्यायची आहे आणि असे ॲडजस्ट करायचे आहे. नंतर 10 सेकंदापर्यंत जायचं आहे आणि तिथपर्यंत हिला अशा प्रकारे काही लॉंग करून द्यायचं आहे. तर आणखीन एकदा स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवरती टच करायचं आहे, इमेज इन व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं एक बॅकग्राऊंड भेटेल. तर हे बॅकग्राऊंड सिलेक्ट करायचं आहे आणि फिल स्क्रीन करायचं आहे आणि ह्या बॅकग्राऊंडवरती टच करायचं आहे आणि एकदम लास्टला द्यायचं, म्हणजे 10 सेकंदाला द्यायचं आहे आपल्या सेकंड म्हणजे फर्स्ट बीटलाच. आणि गेल्यानंतर त्याला तिथपर्यंत लॉंग करायचं आहे. नंतर ह्या बॅकग्राऊंडवरती अशा प्रकारे काय क्लिक करून द्यायचं आहे, असं खाली खेचून घ्यायचं आहे. आणि ओके, एवढं झाल्यानंतर आपल्याला एकदा सिम्पली इथं आपलं जे एक प्लसवरती टच करायचं आहे ना, आपलं जे एक इमोजी भेटेल तुम्हाला आपले मटेरियलमध्ये असेलच ते, तर ते इमोजीला ओपन करायचं आहे. अशा प्रकारचे इमोजी असेल ती हिला देखील आपल्याला 10 सेकंद 10.4 म्हणजे आपली जी बीट आहे त्यानुसारच त्याला लॉंग करायचं आहे. आणि अशा प्रकारे काही मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे आणि छोटं करायचं आहे. आणि छोटं केल्यानंतर त्याला अशा प्रकारे मधोमध सेट करून द्यायचं आहे. आणि सेट करून दिल्यानंतर आपल्याला ह्याला जी आपली PNG आहे हिच्या खाली न्यायचं आहे. ओके, तर एवढं झाल्यानंतर पुढे आपल्याला जे बीट आहेत त्यानुसार फोटो लावून घ्यायचे आहेत. तर फोटो लावण्यासाठी आपल्याला जे बीट पशी यायचं आहे प्लसवरती टच करायचं आहे. इमेज इन व्हिडिओमध्ये जाऊन आपल्या मटेरियलमध्ये जे इमेजेस आहेत त्या जागी तुमचं जे काय असेल त्याचं फोटो तुम्ही टाकू शकता. तर अशा प्रकारे सिलेक्ट करायचं आहे आणि इथं ॲरोवरती क्लिक करायचं आहे नेक्स्ट बीटपर्यंत येण्यासाठी. आल्यानंतर इथं अशा कटच्या ऑप्शनवरती कट करून द्यायचं आहे. याच प्रकारचे आपले ऑल इमेजेस आहेत ते तुम्ही लावून घ्यायचे आहेत. ओके मित्रांनो, आपले जे फोटो होते आपण ते ऑल फोटो बीटनुसार अशा प्रकारे काय लावून घेतलेले आहेत. तर एवढं झाल्यानंतर आपल्याला सिम्पली एकदा बॅक यायचं आहे. आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. ते तुम्हाला हे अशा प्रकारचे आपण इमेजेस ॲड केल्या आहेत त्याची PNG भेटेल. त्या PNGवरती क्लिक करायचं आहे, इफेक्ट्समध्ये जायचं आहे आणि इथून 3 डॉट टच करून कॉपी इफेक्ट्स करायचे आहे. आणि कॉपी इफेक्ट्स केल्यानंतर इथून सिम्पली बॅक यायचं आहे. आपला प्रोजेक्ट जो चालू आहे ते ओपन करायचा आहे आणि त्यातल्या ह्या अशा प्रकारच्या PNG होत्या त्यांना हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. ओके, तर एवढं झाल्यानंतर आपल्याला एकदा इथे स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवरती टच करायचं आहे. इमेज इन व्हिडिओमध्ये जाऊन आपलं जे लोगो असेल आपला तो ॲड करून घ्यायचा सर्वात पहिल्यांदा. अजून व्हिडिओ पूर्ण झालेला नाही आहे. तर ओके, ॲड केल्यानंतर ब्लेंडिंगवर जाऊन लाईटरवर जाऊन स्क्रीन करायचं आहे.
नंतर या लोगोवरती क्लिक करून अशा प्रकारे काय सेट करायचं आहे आणि वरती अशा कोपऱ्यात लावून द्यायचं आहे. ओके, तर लावून दिल्यानंतर स्टार्टिंगला इथे प्लसवरती टच करायचं आहे. इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपल्याला एक रेड कलरचा इफेक्ट दिलेला आहे मटेरियलमध्ये, तर तो ॲड केल्यानंतर त्याला फिल स्क्रीन करायचा आहे. आणि फिल स्क्रीन केल्यानंतर पहिल्या बीटपर्यंत आपल्याला लॉंग ठेवून द्यायचं आहे आणि त्या क्लिक करायचं आहे. ब्लेंडिंगवरती जाऊन लाईटवर जाऊन स्क्रीन करायची आहे. ओके, तर एवढं कंप्लीट झालेलं आहे. तर एवढं झाल्यानंतर आपल्याला एकदा इथून सिम्पली बॅक यायचं आहे आणि आपला शेक इफेक्टवाला प्रोजेक्ट आहे त्याला ओपन करायचा आहे. तर ह्या फर्स्ट फोटोवरील इफेक्ट आहे आपल्याला तो इफेक्ट्समध्ये जाऊन कॉपी इफेक्ट्स करायचा आहे आणि कॉपी इफेक्ट्स केल्यानंतर इथून सिम्पली बॅक जायचं आहे. आपला प्रोजेक्ट ओपन करायचा आहे आणि तिथं आपलं जे फर्स्ट फोटो दिलेला आहे आपण, तर त्या फर्स्ट फोटोला हा इफेक्ट द्यायचा आहे. आणखीन एकदा तिथून सिम्पली बॅक यायचं आहे. आपला प्रोजेक्ट जो चालू आहे शेक इफेक्ट त्यातला दुसरा फोटो आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. त्यातले जे इफेक्ट आहे ते कॉपी करून घेतल्यानंतर आपल्याला 2 नंबरमधला ह्यातला जो फोटो दिलेला आहे रश्मिकाचा, तर ह्यातल्या सेकंड फोटोला आपल्याला हा इफेक्ट क्लिक करून इफेक्ट्स अशा प्रकारे इथं फोटोवर क्लिक केल्यानंतर 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर आता आणखीन एक सोपी पद्धत आहे आपल्याकडे. ह्यातल्या पहिल्या फोटोवर क्लिक करायचं आहे, इफेक्ट्सवर जाऊन 3 डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट्स करायचे आहे आणि कॉपी केल्यानंतर ह्यातला थर्ड फोटो आहे त्यावरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचे आहे. तर आणखीन मध्ये एक फोटो येईल तो फोटो सोडायचा आहे. त्यातल्या नेक्स्ट फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. पुढे आलेला फोटो सोडून त्यातल्या पुढील फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आता आणखीन एक फोटो सोडून ह्या फोटोला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर एक फोटो सोडून आपल्याला अशा प्रकारे इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर ओके, आपण लास्ट फोटोला पण हा इफेक्ट पेस्ट करून दिलेला आहे. तर आता आपल्याला परत जो 2 नंबरचा फोटो आहे तो ओपन करायचा आहे. तर 2 नंबरच्या फोटोवर क्लिक करून द्यायचं, इफेक्ट्सवर जाऊन 3 डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट्स करायचे आहे. आणि आता जे राहिलेले फोटो आहेत आपले तर अशा प्रकारे ऑल फोटोजना आपण हा इफेक्ट राहिलेला फोटोना इफेक्ट देऊन द्यायचा आहे. तर ओके, आपण ऑल फोटोजना इफेक्ट देऊया. ओके, तर आपण ऑल फोटोजना इफेक्ट पेस्ट केलेला आहे. जेव्हा आपला फर्स्ट फोटो येतो तिथपर्यंत हे प्लसवरती टच करायचं आहे आणि आपलं जे मटेरियलमध्ये एक ब्लॅक शॅडो भेटेल तुम्हाला, तर ती शॅडो ॲड करायची आहे आणि तिला देखील लास्टपर्यंत लॉंग करायचं आहे. आणि लॉंग केल्यानंतर तिला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. आणि फिल स्क्रीन केल्यानंतर आता आपल्याला ती शॅडो जेव्हा येते तिथे जायचं आहे. ओके, तर शॅडो जेव्हा येते तिथे गेल्यानंतर प्लसवरती टच करायचं आहे. इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपल्या मटेरियलमध्ये जायचं आहे आपल्याला परत. तिथे गेल्यानंतर तुम्हाला ही अशी PNG भेटेल, तर ही PNG ॲड करून द्यायची आणि लास्टपर्यंत लॉंग करायची आहे. आणि लॉंग केल्यानंतर तिला अशा प्रकारे काही सेट करून द्यायचे आहे. ओके, तर असं एवढं कंप्लीट झाल्यानंतर आणखीन आता तिथेच यायचं स्टार्टिंगलाच प्लसवरती टच करून इमेज व्हिडिओमध्ये जाऊन जी एक बॉर्डर आहे आपली ती ॲड करून द्यायची आहे आणि तिला देखील लास्टपर्यंत लॉंग करायची आहे. तिला अशा प्रकारे काही सेट करून द्यायची आहे. ओके, एरोवरती क्लिक करायचं आहे आणि एक्सपोर्ट करण्यासाठी एरोवर क्लिक केल्यानंतर इथे आणखीन एक एरो आहे. तर तिथं क्वालिटी वगैरे तुम्ही सेट करू शकता. रिझोल्युशन तुमच्या फोनच्या साईजनुसार तुम्ही HD SD सेट करू शकता. नंतर एक्सपोर्टच्या बटनावर क्लिक करून द्यायचं आहे. आपली एक्सपोर्टिंग इथेच कंप्लीट व्हायला सुरुवात होईल. ओके, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की शेअर लाईक करून टाका. चला, तर आपण भेटूया लवकरच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत.